नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत तरी मी नेमकं कसं करणार, कारण इमोशनल मोमेंट आहे. आपण काही रोबोट नाही आहे की अगदी प्रत्येक गोष्ट आपण आपल्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघायला आणि त्याच दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टी आखायला. पण आपण ध्येयवादी तर आहोत. म्हणजे आपल्याला अशाच काही व्यक्तिमत्वांकडून प्रेरणा मिळत राहते की आपण ध्येयवादी राहिलो पाहिजे, आपल्याला आपले गोल अचीव करता आले पाहिजेत. आणि आपलं सध्याचं गोल म्हणजे आपल्याला त्यांच्याबद्दलची माहिती असायलाच पाहिजे, एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा प्रत्येक अँगलनी त्यांची कारकीर्द कशी होती तरी आपण अभ्यासणार आहोत. तर आजचं सेशन हे इरफान खान यांना ट्रिब्यूट असणार आहे आपल्या सगळ्यांकडूनच विजन परिवारातर्फे. तर त्यांच्याबद्दल लीना मॅम यांनी खूप छान कविता लिहिली आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही त्यांच्याच शब्दामध्ये ऐकावे, कारण त्यांनीच लिहिलेली कविता आहे. त्यांच्या शब्दांचा ठसा याच्यामध्ये आणखीन उमटेल. तर आपण पहिल्यांदा ती कविता ऐकू आणि त्यानंतर आपल्या सेशनची सुरुवात करू. ओके. अभी तो दो पल जीने की चाह हुई थी कि दिल का धड़कना ही बंद हो गया. अभी तो मंजिल करीब लग रही थी कि रास्ता दिखना ही बंद हो गया. अभी तो सपना पूरा ही हो रहा था कि नींद खुलकर वो भी टूट गया. अभी तो जिंदगी शुरू ही हुई थी कि मौत ने हाथ थाम लिया. खूप इमोशनल अशी कविता आहे आणि याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की आपल्या आयुष्यामध्ये कधीही फुल स्टॉप लागू शकतो. आपण आयुष्यामध्ये भरपूर कॉमे लावतो ना. कॉमा म्हणजे असं आपण बरेचशा अशा तुटत बऱ्याचशा गोष्टी करत जातो की आपल्याला माहिती असते की अरे याच्यानंतर आपल्याला हे करायचं आहे. मात्र फुल स्टॉप लागल्यानंतर आपल्याला काहीच करता येणार नाही. तर जे काही तुम्हाला आयुष्य लाभले, आपल्या सगळ्यांना जे लाभलेलं आहे, तर त्याच्या प्रत्येक क्षणाचा आपण उपभोग घेऊ. ते आपण सोसायटीचं काहीतरी देणं आहे, आपल्या देशासाठी काहीतरी देणं आहे आणि यातूनच आपल्याला एक चांगलं व्यक्तिमत्व घडायचं सुद्धा आहे आणि घडवायचं सुद्धा आहे. तर याच दृष्टिकोनातून या एका पॉझिटिव्ह नोटसोबत आपण आपल्या सेशनची सुरुवात करू. इरफान खान यांचं निधन हे वयाच्या 54व्या वर्षी झालं. त्यांचा पिकूमधला एक डायलॉग आहे की ज्याच्यापासून आपण सुरुवात करायला हवी. डेथ और शीट ये दो चीज़ें किसी को भी कभी भी आ सकती है. तर असा त्यांचा खूप फेमस डायलॉग होता पिकू पिक्चरमधला. आणि इरफान खान यांनी त्यांच्या अभिनयाच्या कौशल्यावरती प्रेक्षकांच्या मनामध्ये छाप सोडलीच होती. 29 एप्रिल 2020 रोजी त्यांचं निधन झालं आणि कोलोन इन्फेक्शनमुळे त्यांना 28 एप्रिल रोजी मुंबईमध्ये कोकिलाबेन रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि 29च्या सकाळी म्हणजे आजच्या सकाळी त्यांचा अखेरचा श्वास त्यांनी घेतला. 54व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. आणि दुर्दैव म्हणजे काही दिवसांपूर्वीच त्यांच्या आईचं सुद्धा दुःखद निधन झालं होतं आणि ते त्यांच्या आईच्या अंत्यविधीला सुद्धा जाऊ शकले नव्हते, कारण सध्या लॉकडाऊन सुरू आहे. तर ते अंत्यविधीही अटेंड करू शकले नव्हते. आणि त्यांची जबर इच्छाशक्ती होती बरं, कारण त्यांना कॅन्सर पण डिटेक्ट झाला होता, ब्रेन कॅन्सर डिटेक्ट झाला होता आणि 2018मध्ये तो डिटेक्ट झाला होता. त्याच्यानंतर ते लंडनमध्ये गेले, तिथं त्यांनी ट्रीटमेंटसुद्धा घेतली, त्यातून थोडेफार रिकवरसुद्धा झाले होते आणि सप्टेंबर 2019मध्ये इरफान खान उपचारानंतर भारतामध्ये सुद्धा परतले. मात्र त्यानंतर कोलोन इन्फेक्शन त्यांच्यामध्ये डिटेक्ट झालं. 28 एप्रिलला ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि 29ला त्यांचं निधन झालं. त्यांचा आपण जर कार्यकाल बघितला ना तर त्यांचं पूर्ण नाव साहेबजादे इरफान अली खान असं आहे. जन्म त्यांचा 7 जानेवारी 1967चा जयपूरमधला आहे, राजस्थानमधला. त्यांचा मृत्यू मुंबईमध्ये झाला. त्यांची कारकीर्द जी आहे मूव्हीमधली ती 1988ला सुरू होते ते 2020पर्यंत आहे. त्यांचे प्रमुख चित्रपट जे आहेत त्याच्यामध्ये मग पानसिंग तोमर, मकबूल, सलाम बॉम्बे असे त्यांचे खूप फेमस असे मूव्ही आहेत. आणखीन एक आहे तो म्हणजे द नेमसेक. तर हे काही त्यांचे प्रमुख चित्रपट आहेत. त्याची एक लिस्टच आहे, मी तुम्हाला ती दाखवणार आहे. त्यांनी काही महत्त्वाचे असे TV शोजसुद्धा केले, जसे की डर, चाणक्य, चंद्रकांता, भारत एक खोज. तर अशा त्यांच्या TV सिरियलसुद्धा आहेत, तर त्या तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. इरफान खान म्हणजे आपले साहेबजादे इरफान खान. तर यांचा एक विक्रमसुद्धा आहे की एकाच वेळी ते एका हिंदी चित्रपटात काम करत होते, इंग्रजी चित्रपटात काम करत होते, नाटकामध्ये सुद्धा काम करत होते आणि TV सिरियलसाठी किंवा दूरचित्रवाणीसाठी सुद्धा काम करत होते. तर असं काम करणारे ते एकमात्र भारतीय अभिनेते होते. आपण जर त्यांचा शैक्षणिक कालखंड जर बघितला तर MA करत असताना त्यांना दिल्लीतील नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाची स्कॉलरशिप मिळाली होती, शिष्यवृत्ती मिळाली होती. त्यानंतर द नेमसेक, स्लमडॉग मिलेनियर, तर या इंग्रजी आणि हिंदीमधल्या पानसिंग तोमर, मकबूल, तर या चित्रपटातील कामामुळे ते प्रकाश झोतामध्ये सुद्धा आले. 2011मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. इरफान खान यांनी बऱ्याचशा हिंदी आणि इंग्रजी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. काही नावं इथं दिलीत, ती तुम्ही वाचून लक्षात ठेवू शकता, जसं की ॲसिड फॅक्ट्री आहे, एक डॉक्टर की मौत, त्यानंतर जुरासिक वर्ल्ड. आता जुरासिक वर्ल्ड हा इंग्लिश मूव्ही आहे हॉलिवूडचा. त्याच्याबद्दल एक छोटासा इंटरव्ह्यू होता त्यांचा, ते मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस त्यांनी हा मूव्ही केला तर त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलं होतं की जुरासिक पार्क जी सिरीज आहे ना, म्हणजे फार जुनी अशी सिरीज आहे ती. तर ते ज्यावेळेस मूव्ही आले होते त्यावेळेस हे शाळेमध्ये होते, लहान होते
आणि ते मूवी बघण्यासाठी त्यांच्याकडं तिकिटाला सुद्धा पैसे नव्हते. म्हणजे तो मूवी जाऊन बघायचा होता त्यांना थिएटरमध्ये, तर त्याचं तिकीट काढणे एवढी सुद्धा त्यांची ऐपत नव्हती किंवा पैसे नव्हते त्या काळामध्ये. पण बघा की जर आपण कष्ट सातत्याने करत असलो आणि योग्य दिशेमध्ये असाल तर नक्कीच आपल्याला त्याचं काही ना काही यश मिळतं. आणि एक वेळ अशी आली की याच जुरासिक सिरीजमधल्या जुरासिक वर्ल्ड या मूवीसाठी त्यांना आय थिंक त्या जुरासिक पार्क जे मूवीमध्ये घेतलं तर त्या पार्कचा ओनरचाच रोल त्यांना मिळाला होता. ठीक आहे, म्हणजे लाईफमध्ये आपण अनएक्सपेक्टेड चेंजेस बघू शकतो. त्याचं इथं एक चांगलं एक्झाम्पल आहे. मात्र असं पण अनएक्सपेक्टेड आहे की अगदी कमी वय असताना त्यांचं निधन झालं. पण असं म्हणतात ना की आयुष्य हे मोठं लाभण्यापेक्षा आयुष्यात काहीतरी मोठं केलं पाहिजे. तर तसंच एक चांगलं एक्झाम्पल आहे ते म्हणजे आपले इरफान खान. त्यांनी द वॉरियर नावाचा एक मूवी केला आहे. द अमेझिंग स्पायडरमॅनमध्ये सुद्धा होते. लाईफ ऑफ पाय हा मूवी त्यांनी केला आहे. लाईफ इन मेट्रो, त्यानंतर सच अ लॉंग जर्नी, सलाम बॉम्बे, नेमसेक, पानसिंग तोमर, मकबूल, रोग, अशा बऱ्याचशा मूवीजमधून त्यांनी काम केलं आहे. त्यांच्या या मूवीसाठी त्यांना भरपूर असा पुरस्कारसुद्धा मिळाले, जसं की पद्मश्री 2011मध्ये त्यांना मिळाला. फिल्मफेअर पुरस्कारसुद्धा त्यांना मिळाला आहे. सर्वोच्च खलनायकासाठीचा तो पुरस्कार होता, सर्वोत्तम खलनायक 2003चा. हासिल या मूवीसाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर फिल्मफेअरमध्ये सर्वोत्तम सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला 2007मधला. लाईफ इन मेट्रो तर या मूवीमध्ये त्यांनी काम केलं होतं, त्यासाठी त्यांना सहाय्यक अभिनेत्याचा सर्वोत्तम पुरस्कार मिळाला फिल्मफेअरचा. त्यानंतर राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार त्यांना मिळाला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा 2012मध्ये पानसिंग तोमर या मूवीसाठी. तर पानसिंग तोमर तर खूप असा कितीही वेळेस बघितला तुम्ही तर अजिबात असा कंटाळा येणार नाही, कारण तुम्हाला त्यांच्या त्या ॲक्टिंगमध्ये नॅचरलपणा खूप जाणवतो. आणि म्हणजे त्यांच्याकडून हे शिकण्यासारखं आहे की आपण किती नॅचरल राहिलं पाहिजे, कारण असं त्यांच्यामध्ये कुठलं असं ग्लॅमरस लुक नव्हते त्यांच्याकडं, किंवा अगदी त्यांनी स्वतःच मानलेलं आहे की माझ्याकडं काय असं मी हिरो होण्यासारखं काही मटेरियल नव्हतं, म्हणजे दिसायला वगैरे. कारण त्या काळात जर आपण बघितलं ना तर जे दिसायला ठीकठाक होते किंवा दिसायला छान होते तर अशाच लोकांना पुढे जाऊन मूवीजमध्ये वगैरे ॲक्टिंग करायला चान्स मिळायचा. मात्र इरफान खान यांच्या बाबतीत तसं नाही आहे. त्यांनी पूर्णपणे त्यांच्या ॲक्टिंगच्या जोरावरती त्यांचं एक करिअर घडवलं आणि खरंच आपण बरंचसं काही त्यांच्याकडून शिकायला हवं. तर हाच एक छोटासा ट्रिब्यूट आपल्या टीमकडून त्यांना द्यायचा होता. तर हे नेहमीच आपल्या सगळ्यांच्या आठवणीमध्ये राहतीलच आणि आपण ह्यांच्याकडून भरपूर काही शिकूसुद्धा. तर आज आपण इथंच थांबणार आहोत. भेटूयात आपल्या येणार लेक्चर्सच्या माध्यमातून. तोपर्यंत नेहमीप्रमाणे हसत खेळत अभ्यास करा, हेल्दी फूड खा आणि आईवडिलांची काळजी घ्या.